बेळगाव शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या राकसकोप जलाशयातील डेड स्टॉकमधील पाणी उपसा करण्यात येत आहे. सध्या प्रवाहाने पाईपद्वारे येणारे पाणी बंद पडण्याच्या मार्गावर असल्याने 50 अश्वशक्तीची 1 व 30 अश्वशक्तीच्या 2 अशा 3 विद्युत मोटारींचा वापर करत मंडळाने शहराला पाणी पुरवठा करण्याकडे लक्ष दिले आहे. आणखी 50 अश्वशक्तीची 1 मोनोब्लॉक व पाण्यातील 1 वीज मोटार मंगळवारी जलाशयाकडे सज्ज ठेवण्यात आल्या असून बुधवारी सकाळपासून त्या कार्यान्वित करण्यात येणार आहेत. 2448 या डेड स्टॉकची पाणी पातळी 1 फुटाने कमी झाल्याने मंगळवारी सकाळी पाणी पातळी 2447 इतकी नोंद झाली आहे. जलाशयाच्या बंधाऱ्यासमोरील क्षेत्रातील पाणी पातळी अजूनही 5 ते 6 फुटांपर्यंत शिल्लक असल्याने 8 ते 10 दिवस पाणी उपसा करून पुरवठा करण्यात येणार आहे. आता सध्या जॉकेटमधलं पाणी तर ठरच संपलेलं आहे. 4 मोटरा जोडलेल्या आहेत. त्याच्यामध्ये 30 HP च्या 2 मोटरा, 50 HP च्या 2 मोटरा, परत 5वी 1 मोटर जोडलेली आहे. ती अजून काय चालू नाही. ती पण 50चीच आहे. 50च्या 2, 30च्या 2 ह्या 4 मोटरा चालू आहेत. पाणी तसं सध्या आता बेपीमध्ये टँक 2.5 फूट व्हायला आहे. पाण्याची बहुत समस्या येणार आहे. 15-20 दिवस पाणी पुरवठा होण्याची शक्यता आहे. सध्याची पोझिशन अशी आहे, पाणी पुरवठा फक्त 20 दिवस होण्याची शक्यता आहे. ही लोकांनी जरा दक्षता घ्यावी व याचा वापर कमीत कमी वापर चांगला करावा एवढीच विनंती आहे. गाळाने भरलेल्या जलाशयाची पाणी साठवण क्षमता कमी झाली आहे. यावर्षी पाणीसाठ्यात फुटाने वाढ केल्याने किमान 10 दिवसांचा पाणीसाठा जादा उपलब्ध झाला आहे. मागील वर्षी कमी प्रमाणात पाऊस झाल्याने पाण्याची समस्या गंभीर बनली आहे. मात्र यंदा वळीव पाऊस झाला नसल्यामुळे पाण्याची समस्या गंभीर आहे. मागील वर्षी पावसाचे प्रमाण खूपच कमी होते, तरी देखील पाणीसाठा करण्यात आला होता. पण ऑक्टोबर महिन्यात म्हणावा तसा पाऊस झाला नसल्याने परिणामी राकसकोप पाण्याची पातळी खालावली आहे. एकीकडे शहरात 24 तास पाणी पुरवठा करण्याची स्वप्ने दाखवण्यात येत आहेत, तर दुसरीकडे 24 तासामध्ये 1 तास पाणी मिळणे मुश्किल बनले आहे. गेल्या 2 महिन्यांपासून 5 ते 6 दिवसापासून एकदा पाणी पुरवठा करण्यात येत आहे. काही भागात 8 ते 10 दिवसाआड पाणी पुरवठा करण्यात येत आहे. सबस्क्राईब करा तरुण भारत डेली बेलगम न्यूज चॅनलला आणि ताज्या घडामोडी सर्वात आधी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.